नमस्कार. उद्योजकांचा ऑक्सिजन प्रस्तुती या कार्यक्रमात परत आपले स्वागत आहे. मागच्या कार्यक्रमात आपण बघितलं की घरी बसून करता येण्यासारखे काही व्यवसाय हे यशस्वीरित्या कसे करता येऊ शकतात. या त्याचसोबत त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आज आपण बघणार आहोत असे 2 व्यवसाय जे आपण घरी बसून करू शकता आणि चांगल्या प्रकारे त्यामधून पैसेही कमवू शकता. मी अनुप कुलकर्णी आपले स्वागत करत आहे. सर्वप्रथम आपण सुरुवात करूयात शेअर मार्केट या विषयापासून. बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की नेमकं शेअर मार्केट म्हणजे काय. शेअर मार्केट हा असा प्रकार आहे जिथे तुम्ही तुमची गुंतवणूक बँकेत ठेवणार किंवा इथं तुमचा थोडासा वेळ आणि थोडीशी जोखीम या दोघांना व्यवस्थित ताळमेळ करून तुम्ही तुमच्या पैशावर वर्षाकाठी चांगले रिटर्न्स त्यामधनं कमवू शकता. तुमची गुंतवणूक ही अतिशय मौल्यवान आहे हे तुम्हालाही माहित आहे आणि सर्वांना माहित आहे. पण ह्या गुंतवणुकीचा उपयोग तुम्ही आज बँकेमध्ये किंवा सेव्हिंग्सवर ठेवलात तर जास्तीत जास्त 3 ते 7% इतका रिटर्न्स आज भारतीय गव्हर्नमेंट बँका किंवा सेव्हिंग्समध्ये बँक्स देत आहेत. यासोबत जर तुम्ही ही गुंतवणूक तुमचा थोडासा वेळ आणि तुमचं थोडंसं ज्ञान जर शेअर मार्केटमध्ये गुंतवलं तर ह्याच गुंतवणुकीवर तुम्हाला वर्षाकाठी एका थंब रूलनुसार एका सर्वेक्षणानुसार कमीत कमी 25% रिटर्न्स बघितले गेले आहेत. प्रत्येकाचा वेळ हा त्यामध्ये नक्कीच इम्पॉर्टंट आहे. तुम्ही किती वेळ देताय त्यावर तुमचे येणारे मोबदला आणि तुमचे रिटर्न्स ठरणार आहेत. तुम्ही म्हणता की याच्यामध्ये किती वेळ गुंतवणूक करायची, तर याचे 2 पर्याय उपलब्ध आहेत. जर तुमच्याकडे कमी वेळ आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये लॉंग टर्म गुंतवणूक करू शकता. तुमच्याकडे वेळ जर देण्यासारखा आहे, रोज तुम्ही 1 घंटा 2 घंटे जर त्यामध्ये देऊ शकताय, आठवड्याला 2 घंटे देऊ शकताय, तर तुम्ही त्यामध्ये शॉर्ट टर्म गुंतवणूक करून ही चांगला पैसा कमवू शकता. यामध्ये 3 प्रकार असतात. मुळात गुंतवणूक करताना शेअर मार्केटमध्ये इक्विटी हा एक प्रकार असतो ज्यामध्ये पब्लिक लिस्टेड कंपन्यांचे शेअर्स आपण त्या ठिकाणी बाय करतो. कमोडिटी असतात. कमोडिटीमध्ये आपण प्रत्येक गोष्टी अशा परचेस करतो ज्या नैसर्गिक साधन संपत्तीमध्ये मोडतात, जसं धान्य, सोनं, चांदी, क्रूड ऑइल किंवा प्रत्येक प्रकारचे मेटल्स, ह्या गोष्टी त्यामध्ये मोडतात. आणि सर्वात शेवटी याच्यामध्ये डेरिव्हेटिव्ह आणि फ्युचर अँड ऑप्शन्स असा एक प्रकार मोडतो ज्यामध्ये तुम्ही कंपन्यांच्या पुढच्या भविष्यात होणाऱ्या किमतीला आज बोली लावून तुमचा अंदाज मांडू शकता, ज्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. 2 गोष्टी अजूनही यामध्ये सांगण्यासारख्या अशा आहेत की आपण बघितलं की शॉर्ट टर्म एक आहे आणि लॉंग टर्म एक आहे, पण एक मीडियम टर्म हा कन्सेप्ट सुद्धा तुम्हाला करायला हरकत नाही, ज्यामध्ये तुम्ही 1 आठवडा, 1 महिना किंवा 3 महिन्यांपर्यंत तुमच्या असलेल्या स्टॉक होल्डिंगला ठेवून चांगल्या रिटर्न्स आल्यानंतर त्याला विकू शकता. यामध्ये अजून दुसरा असा पर्याय आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. शेअर मार्केट हा विषय बघितला, याच्यासाठी तुम्हाला तुमची थोडीशी गुंतवणूक टाकणं गरजेचं होतं. दुसऱ्या पर्यायामध्ये जर तुम्ही चांगले लेखक असताल, जर तुम्हाला चांगलं लिहिता येत असेल, तुमची विचारशक्ती उत्तम असेल, तर आपल्याला कंटेंट रायटिंग म्हणजे चांगल्या प्रकारे आपण लिहू शकत असताल तर कंटेंट रायटिंग हे काम आपल्यासाठी सर्वोत्तम आहे. यामध्ये आपल्याला लागणाऱ्या गरजा काय आहेत, यामध्ये आपण एवढंच बघायचं की तुम्हाला फक्त एक चांगलं कम्प्युटर, घरामध्ये इंटरनेट कनेक्शन आणि तुमची सृजनशीलता किंवा तुमची इनोव्हेटिव्हनेस, तुमची क्रिएटिव्हिटी एवढ्याचीच यामध्ये गरज आहे. आज तुम्ही जर जगभर बघितलं की खूप वेबसाईट, ब्लॉग, भरपूर कंपन्या, ॲडव्हर्टाइजमेंट आणि अशा असंख्य गोष्टी आहेत ज्यामध्ये कंटेंट रायटर्सची गरज सातत्याने वाढत चाललेली आहे. तुम्ही यामध्ये जर नीट विचार केलात तर तुमच्याकडचा आज तुम्ही मराठी आहात, तुम्ही हिंदी बोलू शकता, तुम्ही तमिळ बोलू शकता किंवा तुम्हाला इंग्लिश चांगलं येत आहे, तर तुम्ही एवढं यामध्ये नक्कीच करू शकता की आज छोट्या छोट्या कार्यक्रमापासून तर मोठ्या मोठ्या गोष्टींपर्यंत, अगदी टीव्हीच्या सिरियल्सपासून, टीव्हीच्या ॲडव्हर्टाईजपासून तर पेपरला पब्लिश होणाऱ्या ॲडव्हर्टाईजपर्यंत आज कंटेंट रायटर्सची गरज आहे. तसेच प्रत्येक होणाऱ्या वेबसाईट्समध्ये, ब्लॉग्समध्ये, न्यूजमध्ये, आर्टिकल्समध्ये या सर्वांची गरज सातत्याने पडतीये. आज आम्हीही कंटेंट रायटर शोधत आहोत. जर तुमच्याकडे चांगलं विचारशक्ती आहे, तुम्ही चांगलं लिहू शकता, तुम्ही जगापेक्षा काहीतरी वेगळं बघू शकता,
जे तुम्हाला आणि लोकांना नक्कीच फायद्याचं असेल असं तुम्हाला वाटतंय, तर तुम्ही आम्हाला लिहा. खाली लिहिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही क्लिक करा, तुमचं नाव, जिल्हा आणि तुम्हाला जे येतं ते आम्हाला पाठवा. नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूयात. असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.